नमस्कार मित्रांनो, मी रवणारो तालुका कुडाळ आणि माझं गाव आवेरे सातारा टेकरवाडी. माका ह्या व्हिडिओतून असं सांगायचं होतं की आपण ठरवलं तर काही करू शकतो, नक्कीच काही करू शकतो. म्हणजे काय तर मी अगदी माझं उदाहरण देतो आहे की मी लॉकडाऊनमध्ये मुंबईत अडकलो आहे. 2 महिने आम्ही कंपल्सरी एका रूममध्ये 2 महिने होतो. बाहेर जावं आता फक्त भाजी आडूच्यासाठी, बाकी तुम्ही जाऊ शकत नव्हतं मुंबईत. त्यानंतर ई पास चालू झाल्यानंतर मी गावात दिले आणि मी मुंबईत असताना जेव्हा मी लॉकडाऊनमध्ये मुंबईत फसलेलो आहे तेव्हाच मी ठरवून की गावात जाऊन एक प्रोजेक्ट राबवायचो म्हणून, ज्या काय आपल्याकडे सेविंग असतात त्याच्यातनं. तर आपण असं म्हणतो ना की केल्याशिवाय समाधान नाही आणि अनुभव येणार नाही. तसंच झालं माझ्याबरोबर. माझा एक चांगला अनुभव मी तुमका सांगतो आहे की मी इलो आहे गावात आणि आमच्या अगदी घराच्या मागे आमचे एक, आपल्या भाषेत सांगायचं झालं तर एक 20-25 कोपरे आहोत, म्हणजे कुणगे आहोत. त्या कुणग्यात काय करूचा तर मी विचार केला की भाजी करायची. भाजी मग कसली करायची, मग त्याच्यात वाली, दोडकी, भेंडे, लाल भाजी, मुळा भाजी, काकडी आणि मिरची, असं एक थोडा मिक्स टाईप एक 4-4 कुणग्याचा लागवड करायची असं मी विचार केला आहे, उत्पन्न घ्यायचं. तर प्रोजेक्टनुसार आम्ही काम चालू केलं. पहिलं नांगरणी करून फाळून घेतला, टणी झाली व्यवस्थित. तिसऱ्या दिवशी आम्ही जूनच्या 10-11 तारखेच्या दरम्यान बी टाकला. आम्ही वाली टाकले, दोडकी लावली, दोडकीचं बी लावलं, त्याच्यानंतर मुळा भाजी टाकली. हे सगळं एक त्या 4-5 दिवसात आम्ही बी टाकून पूर्ण केलं. त्याच्यानंतर पाऊस लागलो, व्यवस्थित लागलो. त्याच्यात एक असं झालं की कसं असतं, आपल्याला टेक्निक माहिती नसतं. म्हणजे टेक्निक म्हणजे खयच्या गोष्टीची पूर्ण माहिती नसतं आपण, तेव्हा आपण त्या करू जातो. तर 2 गोष्टी होतात. एक म्हणजे आपण ह्या समजता की एकतर करूचा तर पूर्ण माहिती घेऊन करूचा, आणि दुसरं म्हणजे माहिती नसतं तर त्याच्यातनं आपला अनुभव मिळतं. अशा 2 गोष्टी माझ्याबरोबर झाले. ती म्हणजे माझं चुकलं काय की मी खयच्याच गोष्टीची माहिती न घेता एक पारंपरिक पद्धत केलं आहे. मी माझ्या मनात विचार होतो की मी कमर्शियल करतो आहे, पण कमर्शियल करूचं झालं तर त्याच्यासाठी एक पद्धत आहे. कमर्शियल म्हणजे काय, तुम्ही फक्त तर व्यावहारिकदृष्ट्या त्याच्याकडे बघताय, तर त्या कसं करायचं. म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या जर आपण त्याच्याकडे बघतो तर मग त्या कमी खर्चात होऊ. त्याच्यासाठी तर माझी थोडीशी पद्धत चुकली, थोडंसं प्रोजेक्टमध्ये चुकली म्हणण्यापेक्षा उत्पन्न झाला व्यवस्थित. मी जा इनपुट केलं आहे तितक्या मग आउटपुट मिळाला, पण थोडंसं फर्स्ट म्हणजे माझ्यासाठी अगदी नवो कोरो प्रोजेक्ट होतो. मी याच्यामध्ये स्वतः म्हणून जोपर्यंत आपण करू तोपर्यंत आपण समाधान असं म्हणतात आपल्याकडे. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही, तसं आता. आणि त्याच्याच अनुसरून म्हणजे यवतला साधत तर दळीदार खेका बाधत, असं दोन्ही ते काय आपण ठीक आहे. ते म्हणींचं एक आपण साईडिक ठेवूया, बाजूक ठेवूया आणि आपण विचार करूया. माझ्या प्रोजेक्टमध्ये 2 गोष्टी झाले. काही गोष्टीचे त्रुटी झाले, काही गोष्टीचे बरे झाले. वाईट शेवटी प्रत्येक गोष्टीचा असतं. तर माझं चुकलं म्हणजे काय की बियाण्यांची निवड माझी बरी झाली. थोडंसं मी माझ्या ओळखीतले एक भाऊजी आमच्या होते, असं त्यांच्यावर बियाण्यांची ओळख माका त्यांच्यानी करून दिली. बाबा बियाणी अशी वापर तशी वापर, तर घेतली आम्ही. वालमध्ये आम्ही रेणूवाल घेतली. दोडक्यामध्ये आम्ही नागाचा दोडक्या घेतला. त्यानंतर भेंड्यामध्ये आम्ही एक चांगली जात घेतली कशी तरी, आणि आपले गावठी भेंडे, धवळे भेंडे असतात ते पण लावले. नंतर काकडीमध्ये कसे प्रकार आहोत. आता लोक खातात, आपण म्हणतो काकडी खाता कोणी, लोक बरेच खातात. आम्ही जास्त नाही करू, 1 कुणगो काकडीचं केलो, पण त्याचं म्हणजे खत वगैरे जर व्यवस्थित जर जसं पद्धतशीर जर झाला तर परफेक्ट आहे. तुमका मी दाखवेन या व्हिडिओच्या नंतर. मी एक दुसरा व्हिडिओ बनवलेला त्याच्यात तुमका सगळं दाखवतलं कसं आपण करू शकतो. आणि पद्धतीनुसार जर केला अगदी परफेक्टली तर आपण त्याच्यात नक्कीच आपण खूप फायदा होता. थोडीशी आमची पद्धत चुकल्यामुळे थोडंसं आपलं प्रॉब्लेम झाला. आणि गावात सगळ्यात मोठं प्रॉब्लेम आमच्या हैसर म्हणजे वांदर इतके असत की 2 मिनटं जरी असून बाजूक गेलो तुम्ही, आम्ही हैसर खोप घातली आहे त्यापासून बाजूक जर गेलो तर वांदराने येऊन तुमचे 50-60 येली खाऊकच आहे. वाली हे तुमची घेऊनच जातलो वांदर, अशी वांदर होतं आमच्याकडे. झाडं तुम्ही आमच्याकडची बघा, खयच्याही काम करताना तुम्ही
स्वतः करूशाशिवाय तुमका केल्याशिवाय तुमका समजणार नाही. माझा चुकला काय की दोडक्याचं 3 कुणगे मी केलं आहे. त्याच्यामध्ये नाही म्हटलं तर 3 कुणगे आहेत. दोडक्याच्या जवळजवळ 144 वेल घातले आम्ही. एका आळ्यावर 6 वेल असे आमचे 24 अळी आहोत. झाले जवळजवळ 140-45च्या आसपास आमचे वेल झाले. काय एक आमचा चुकला की 144 वेल म्हणजे जवळजवळ माका वाटतं 1 एकरचं प्लॉट झालं. माझा अंदाज. ज्यानुसार मी आणखीन 2-3 दोडक्याचे प्रोजेक्ट बघले लोकांचे, त्याच्यामुळे म्हणतो. एका ढाकार एकच वेल, आणि तो वेल कसो तुम्ही जसं खत दिसत तसं वेल तो वाढत जाता होय तसं. आणि त्याच्यातून तुमका आता म्हणजे आपणाक जसं फ्रीडम मिळाल्यानंतर आपण जसे माका फ्रीडम हो तसं त्यांना पण एक फ्रीडम लागतं. तर आमचं जरा चुकला टेक्निक. आमचं तर अपुऱ्या माहितीमुळे किंवा माहितीच नसल्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने केल्यामुळे तर आमचं चुकला. दोडक्यातमध्ये आम्ही थोडेसे म्हणजे जशी होई तशी आमका ह्या मिळाला उत्पन्न. आणि दुसरी गोष्ट, दोडक्यामध्ये जर दोडक्या लागता गणपतीत व्यवस्थित तर माझे दुप्पट पैसे आरामात माका मिळतात. दोडक्या जर व्यवस्थित जर प्रोजेक्ट जाता आणि जर व्यवस्थित जर होता तर. कारण एका दोडक्याचं रेट जवळजवळ 40 रुपयानं दोडक्या गेला, म्हणजे 80 रुपये जोडी आताच्या सीझनात. 80 नको, आपण 50च धरूया. 30 रुपये जाऊनच माका नकोच, माझं स्वतःचं असल्यामुळे. तरी मी प्रॉफिटमध्ये गेलं असते. पण दोडक्याच्या प्रोजेक्टमध्ये थोडंसं आमच्या चुकीमुळेच म्हणत आहे, कारण खूप घन झाला. त्या चुकीमुळे आमका त्या दोडक्यात तेवढा उत्पन्न गावा शकला नाही. आणि रेणूवाल जी आहे, रेणूवालचो एक्सपिरियन्स अनुभव तुमका सांगते. रेणूवाल ही नाही म्हटली तरी एक माझ्या ह्या हातापर्यंत अशी बावळ्यापर्यंत, ह्या बोटापासून ते ह्या बावळ्यापर्यंत अशी वाल बनता रेणूवाल. आणि त्याका तुमका कसा खायचं आहे तुम्ही उत्पन्न घ्या आठवड्यातनं एकदा 6-8 दिवसाच्या गॅपनंतर. आज घातला खत तुम्ही तर 8 दिवसानंतर तुमका थोडासा एक पेलोभर म्हणा, एका याला तुमका आता पेलोभर खत पडाक व्हाय. पेलोभर पण खूप चांगले तुमका मी एक बारको आपलं हे अंदाज इतके असा ता करीत राहिला तुम्ही तर व्यवस्थित होता. दोडकी पण आमची लागली मस्त, काकडी पण मस्त लागली, वाली पण मस्त लागली. शेवटी आपण समाधानी होऊ गोया खायच्या गोष्टीतनं. समाधानी नाही होऊन चालणार नाही. आणि भेंडे पण आमचे मस्त लागले. भेंडे आता सध्या माझ्या उंचीचे झाले, जवळजवळ 5-5.5 फूट उंचीचे भेंडे झालेत. आणि भेंड्यात पण चांगला रेट, भेंडे पण चांगले लागतात. तर माझा म्हणायचं असं की तुम्ही स्वतः जर मेहनत केला आहे आणि स्वतः जर अगदी मनापासून मेहनत केली तर खूप काही आपण चांगला करू शकतो. भाजीतसुद्धा आता आपण काही लोक म्हणतात की नाही रे, भाजी मग विकणाऱ्याक फायदो असता, भाजी करणाऱ्याक फायदो नसता. माझं म्हणणं असं, मी माझ्या लाईफमध्ये आत्तापर्यंत माझं वय आता एक कॉलेज वगैरे सोडल्यापासून माका आता 15 वर्ष झाली. आत्तापर्यंत मी कधी भाजी विकूक बसाक नव्हते बाजारात. तर आम्ही ह्या टायमात केलं, स्वतः केलं. वेंगुर्ल्यात मी बसलो आहे स्वतः. दोडकी, वाली, भेंडे, त्यानंतर आमची काकडी सगळ्या घेऊन मी स्वतः बसलो आहे. स्वतः जेव्हा आपण बसतो तेव्हा 20 रुपये सांगते तुमका मी. सरळ जा स्वतः उघडच बोलतो आहे मी. बाजारात एका पेंडीत वालीच्या 7 वाली, म्हणजे जास्तीत जास्त 7 वाली घालतात. आम्ही एका पेंडीत 10 वाली घालू आणि 10 रुपये 10 पेंडी, म्हणजे एका वालीची किंमत 1 रुपये असे आम्ही विकले. आत्ता पण विकतो तीच किंमत. त्याच्यानंतर दोडक्या ह्या जेव्हा आमची लागली दोडकी, तेव्हा आम्ही दोडक्या एक साधारण, जर तुमचं माका त्याच्यात सॉरी मध्यंतरी एक डिस्टर्ब करते, इंटरप्रूट करते की बियाण्याची निवड जर चांगली केली, आपणाक माहिती नसतं तर कोणाक विचारलं बाबा खायचा घेऊ खायचा नको घेऊ, खरोखरच चांगले उत्पन्न म्हणजे खूपच चांगला मिळतं. ही जी वाल लायली आम्ही रेणूवाल, ती मी तुमका सांगले माझ्या हयनं ते माझ्या ह्या बोटापर्यंत इतकी अशी वाल ती इतकी. त्याच्यानंतर नागा म्हणून दोडके येतात, नागा म्हणून जातीचा बी येतं दोडक्याचा, ता घ्या कधीतरी जर तुम्ही करूचं असो प्रोजेक्ट. ता दोडक्यासुद्धा तुमका त्या माझ्या बोटापासून माझ्या ह्या बावळ्या खांद्यापर्यंत इतक्या दोडक्याचा मोठा होता. मी तुमका दाखवेन, माझे फोटो पण शेअर करेन तुमका. इतकी दोडकी मोठी. त्यानंतर भेंडो पण खूप चांगले लागले आमचे.
काकडी तर मी 2-3 दिवसांनी मी काकडे काढतो आहे. जवळजवळ 40-50 काकडे मी 3 दिवसांनी काढते. 20 रुपयात 3 काकडे असे ऐकतात. तुमची चांगली होई, बियाणं तुमचं चांगला व्हाया, खत तुमचा व्यवस्थित पडा व्हाया आणि मेहनत म्हणजे राखण. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही एक खोप घातली. खोपीत आम्ही सध्या आता माझा मोठा भाऊ पण आहेच असा, त्याच्यामुळे मी, बाबा आणि तो आम्ही तिघेजण आहे सर पाळी लायलेले आहोत. पाळीने आम्ही वांदर राखतो. एकंदरीत केलं व्यवस्थित. आता सगळ्यात फवारणी वगैरे पण आम्ही मुळात आम्ही रासायनिकच घातला. सेंद्रियचा तितके आमचं बजेट नसल्यामुळे सेंद्रिय नाही करू आम्ही, रासायनिक वापरला. आणि एक मात्र आम्ही खाली रासायनिक आणि वर सेंद्रियमध्ये गेलो. त्याच्यामध्ये आम्ही वरचा एक औषध होता, त्याच्यामध्ये लसूण, तंबाखू आणि हिरवी मिरची ह्याची मिक्सराक लावून चटणी करून त्याचा तो रस मारून वगैरे त्या पद्धतीत आम्ही केला. त्याचा आमका रिपोर्ट खूप सुंदर मिळालो. म्हणजे काहीच तुमका नाही. आणि मी केलेली वाल ही खूपच मस्त झाली, अगदी मस्त झाली, आवडलं आपलं. नमस्कार गावाला तू. माझं नाव संकेत पांडुरंग सातार्डेकर. या लॉकडाऊनमध्ये मी काय चांगला केलं तर एक मी प्रोजेक्ट केलं आहे जो भाजीपाल्याचा, जो माझ्यासाठी खूप चांगलं झालं. तर त्या प्रोजेक्टमध्ये सारखं दर्रे वाकडं तिकडून वगैरे. तर त्या प्रोजेक्टमध्ये झाला असा की इन्व्हेस्टमेंट थोडी जास्त झाली. ओव्हरऑल माझा अनुभव जो मी तुमच्याशी आता शेअर करतो तो खूप चांगलं झालं. अनुभव म्हणजे काय, आपण पहिल्यांदा खायच्या गोष्टीची माहिती घ्यायची लागतं पूर्णपणे आणि नंतरच आपण त्या करूचं असतं. आमचा थोडासा ता चुकला, आम्ही त्या करू नाही. चिबडाचं प्रोजेक्ट केलो आम्ही. किती प्रकारची भाजी केली बघा. वाली केली, दोडकी केली, लाल भाजी केली, मुळा भाजी केली, काकडी लायली, नंतर भेंडे लायले आणि मिरची केली. हे एक प्लॉट झालो आमचं. आणि एका दुसऱ्या प्लॉटमध्ये साधारण आम्ही एक 10-12 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आम्ही चिबडाचा प्रोजेक्ट केला. चिबडाच्या प्रोजेक्टमध्ये पण आमचा व्यवस्थित झाला. चिबडा तर लागले खाऊ नाही सर. ते गावले का आम्ही पहिले खाऊ दिलो. आमचं एक शेजारी भिवा म्हणून ते का आम्ही खाऊ दिलो. पहिले त्याची टेस्ट आजो आमचा. त्यानंतर वाली पण तो असं टराटर चावता माहिती आहे. भिवा जाम जाम चुचुंद्र चावता ह्यो भिवा. झोपलात घे काय उठा. बरं ते घोरत होतात गाव करून